तुम्ही सुद्धा घरात केसांना डाय लावता का? लावत असाल तरी सुद्धा आणि नसाल लावत तरी सुद्धा आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे। आजचा आपला विषय आहे घरगुती डाय कसं बनवतात। आजकाल लहान वयात केस पांढरे होण्याची समस्या दिसून येते। महिला आणि पुरुष दोघेही या समस्येने त्रस्त आहेत। केस काळे ठेवण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे काय तर त्यांना रंग देणं, म्हणजे ते केमिकल युक्त असतं, त्यामुळे केसांचं खूप नुकसान होत राहतं। यामुळे केसांना नुकसान होण्यासोबतच ते कोरडेही होऊन जातात। कधी कधी काय होतं तर केमिकल युक्त गोष्टींचा तुमच्या टाळूवर परिणाम होतो। इतकंच नाही तर त्वचेमध्ये ॲलर्जी होण्याची सुद्धा शक्यता वाढून जाते। तुम्हालाही जर केमिकल फ्री म्हणजेच नैसर्गिक रंग केसांवरती वापरायचा असेल ना, तर आज आम्ही तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगणार आहोत। त्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारे पैसे खर्च करण्याची गरज नाही। हो, तुम्ही घरी सहज ते बनवू शकताय। या नैसर्गिक रंगामुळे तुमचे केस काळे तर होतीलच, त्यासोबतच केस चमकदार आणि मऊ सुद्धा होतील। घरगुती डाय कसा तयार करायचा जाणून घ्यायचा ना, मग नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आपण घरात नारळ आणतो, तो वापरतो। नारळ खाल्ल्यानंतर बहुतेक लोक करवंटी फेकून देतात, पण नारळाच्या करवंटीच्या मदतीने नैसर्गिक रंग तयार केला जाऊ शकतो। हो, तुम्हाला काहीतरी वियर्ड सुद्धा वाटत असेल आणि इंटरेस्टिंग सुद्धा वाटत असेल, त्याबद्दल आपण अजून जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये। तर विशेष म्हणजे या डायमुळे कोणतेही दुष्परिणाम होण्याची भीती नसते। केसांचा रंग बनवण्यासाठी नारळाच्या सालीपासून पावडर बनवावी लागते। त्यासाठी नारळाच्या सालीचे तंतू वेगळे करा। नंतर एक लोखंडी तवा घेऊन त्यात नारळाचे हे सर्व तंतू टाका। गॅसवर तवा ठेवा, गॅस कमी करून ती सालं कोरडी भाजत ठेवा। ते पूर्ण काळे होईपर्यंत राहू द्या। साल पूर्ण काळी झाल्यानंतर कोरड्या भांड्यात काढून घ्या। आता साली चमच्याने दाबा म्हणजे तुटतील। आता मिक्सरमध्ये ती बारीक वाटून घ्या। बारीक झाल्यावर चाळणीतून गाळून पावडर काढा। जेव्हा तुम्हाला गरज असेल तेव्हा एका भांड्यात पावडर काढून केसांना लावू शकता, म्हणून ते चांगल्या आणि कोरड्या भांड्यात तुम्ही साठवून ठेवा, जेणेकरून ते खराब होणार नाही। आता आपण हे जाणून घेऊयात की हे केसांवरती अप्लाय कसं करायचं असतं। तर केसांना लावण्यापूर्वी त्याची तुम्हाला पेस्ट बनवून घ्यावी लागणार आहे। यासाठी एक लोखंडी तवा घ्या आणि त्यात आवळा पावडर हलकी भाजून घ्या। काळे झाल्यानंतर गॅस बंद करा आणि थोडं थंड होऊ द्या। थंड होताच त्यामध्ये नारळाच्या सालीपासून बनवलेली पावडर मिक्स करा आणि त्यात मोहरीचं किंवा खोबऱ्याचं तेल तुम्ही ॲड करायचं। तिन्ही पदार्थ नीट मिक्स झाल्यावरती लोखंडी कढईत रात्रभर तसंच ठेवा। नंतर नेक्स्ट डे ते केसांना तुम्ही लावा। 1 तास ते तुम्ही केसांवर ठेवू शकता। त्यानंतर केस साध्या पाण्याने धुवा। यानंतर केस साध्या पाण्याने धुवून घ्या आणि मग जसं तुम्ही शॅम्पू यूज करता तसं करू शकता। जर तुमच्याकडे आवळा पावडर नसेल तरीही झटपट केसांना रंग बनवू शकता। डायची पावडर घ्या आणि त्यात कोरफड जेल मिक्स करा आणि केसांना लावा। 1.5 तासानंतर माइल्ड शॅम्पूने केस स्वच्छ करून घ्या। कोरफड आणि नारळाची साल दोन्ही केसांना निरोगी ठेवण्यासाठी मदत करतं। हे फार महत्त्वाचं आहे आणि हे प्रत्येकाला माहीतच असायला हवं। आता तुम्ही विचार करत असाल की लावायचं किती वेळा, त्याचं सुद्धा उत्तर जाणून घेऊयात। तर हे 15 दिवसातून एकदा तुम्ही अप्लाय करू शकताय किंवा तर 1 महिन्यातून एकदा केलं तरीही चालेल। याच्या मदतीने तुमचे केस दीर्घकाळ काळे आणि चमकदार नक्कीच राहतील। या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जर तुम्हाला केसांना रंग द्यायचा असेल, केसांना कलर करायचा असेल, तुम्ही केसांना डाय अप्लाय करत असाल, तर तुम्ही घरच्या घरी कशा पद्धतीने ते बनवू शकताय आणि कसं वापरू शकताय। या व्हिडिओमध्ये इतकंच। ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका। लोकमत सखीच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। पाहत रहा लोकमत सखी।